ठेवतो ना तर जर एखाद्याला अपघात झाला तर ते उपयोगी पडतात. मग असं काढून घ्यायचं आणि मग मोठं करून कुठंच लावायचं. होय काय इथे इथं उचल. फाटल उडी मारेल. याला विशीच्या काठी मागं मागं याला 50च्या खाली बोलतो. 50च्या वर बोलला 80 कमी येतो. ताई व्हिडिओ मोज मोज चला हिला साठवलं काढा पडा. याच्या पोटावर दिस पाय दिस राणे पाहिला तुला आले ना तेवढंच पाणी बरोबर फुलला जातं ना फुल पाहिजे हो गेम बरोबर बाबू कधी टाकला अजून आहे वाटतं अजून एक आहे अब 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 तिकडं अब नवीन होता लावून दे हा नवीन हो आठवड्यात मोठा फोटोचा गुन्हा का लावून दे हा आणलेला आपण बारका आहे ना आपली केला केला नवीन इतका लावलेला तो छोटा केला कुठं आहे काय केला आहे काय जिजा एक टोका काढला की इकडं बघा. शूटिंग चालू आहे. याच्या पोटावर दिस पाय दिस राणे पाहिला तुला आले ना तेवढंच पाणी बरोबर फुलला जातं ना फुल पाहिजे हो गेम बरोबर बाबू कधी टाकला अजून आहे वाटतं अजून एक आहे
हे टोकाला बाहेर. हा टोका बदलतोय पुढे टाक. आहे नाही काढून नको नवीन मला लावून दे. हा नवीन मोठा फोटोचा कुणा लावून दे. हा आणलेला आपण बारका आहे ना आपली केला केला कधी नाही नवीन इतका लावलेला तो छोटा केला कुठं आहे काय केला आहे काय केला आहे अजून 3 आहे. वा मस्त वाटत. अजून खोलू नको जाऊ. गेलो बघा काय रॅपिड ते. काढा.